संपूर्ण देशात महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव मिळत नाहीये आणि शेतकऱ्यांचे असणारे प्रश्न याच्यामध्ये सरकार हे झोपलेले आहे. हे देशापुढे गंभीर प्रश्न असताना देखील सरकारचे याकडे दुर्लक्ष आहे असा आरोप करत पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य रोहित पवार यांनी पंतप्रधान मोदी यांच्यावर तोफ डागली. विकास कामांच्या पाठीमागे मतदारांनी उभे राहण्याची गरज आहे असं पवार यांनी पुरंदर तालुक्यातील सुपे येथे गाव भेट दौऱ्यात सांगितलं. पवार पुढे म्हणाले की सरकार शेतकरी युवक युवती यांच्याबाबत भेदभाव करत असेल तर हे सरकार पाडल्याशिवाय पर्याय नाही. आदरणीय पवार साहेब फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर चालतात, मात्र इतर खासदार पाहतो ते केव्हाही गावाकडे फिरकत नाही. अजूनही कर्जमाफी झालेली नाहीये. 2000 रुपये प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार होते तेही आजपर्यंत मिळाले नसल्याचं रोहित पवार यांनी यावेळी सांगितलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सुदामराव इंगळे यांनी आपले मत व्यक्त करताना खासदार सुप्रिया सुळे यांना 5 वेळा आदर्श संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे. यावेळी म्हाडाचे माजी उपाध्यक्ष संभाजीराव झेंडे आणि इतर महत्वाचे कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मानिक झेंडे पाटील यांनी केले तर आभार महेश राऊत यांनी मानले. आपले बीजेपीचे खासदार दक्षिणचे तिथे गेल्यानंतर अजिबात विकास नाही, अजिबात लोकांशी संवाद नाही, फक्त गटातंत्राचं राजकारण करतात. तर तुम्ही मला सांगा, या परिसरामध्ये गटातंत्राचं राजकारण पवारसाहेबांनी ताईंनी कधी केलंय का? तर सर्वसामान्य लोकांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न हे करत असतात. त्यामुळे मला तुम्हाला सांगायचं की आपल्याला पूर्णपणे ताकदीशी उभं राहायचं आणि ताकदीशी उभं राहत असताना आज इथं 55-60% जर आपलं मतदान होत असेल ते 70-80% कसं जाता येईल याचा प्रयत्न हा आपण सर्वांना करायचा आहे. त्यामुळे मला आपल्या सर्वांना सांगायचं, विचारायचं की आपण सर्वजण ताकदीने सुप्रियाताईंच्या पाठीशी, पवारसाहेबांच्या विचारशी, शाहू फुले आंबेडकरांचा जो विचार आहे त्या पाठीशी आपण सर्वजण ताकदीने उभं राहणार आहात का? राहणार आहात का? तुमच्या पुढतच ठेवणार का? मग एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मला असं आपल्या सर्वांना सांगायचं, इथं न राहता जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचेल याचा प्रामाणिक प्रयत्न करा. युवक पण आहेत इथेही, काही युवक उभे आहेत, त्यामुळे त्यांनाही खरं तर आपण सर्वांनी सांगावं. आणि मला हा विश्वास आहे की आपण नक्कीच लोकांपर्यंत पोहोचाल हा विचार.